विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। MHT-CET आता प्रत्येक चॅनलवर अशी प्रोबॅबल डेट्स बद्दल सगळ्यांनी ऑलमोस्ट बोललेलं आहे। मी पण तुम्हाला सांगितलंय 15 ऑगस्ट ते ऑगस्ट एंड पर्यंत एग्जाम होईल, बरोबर आहे। पण मनात असे प्रश्न येतात का रे तुमच्या, केव्हा होईल एग्जाम? जुलै एंडलाच होईल का? ऑगस्टच्या पहिल्या वीकमध्येच होईल का? येत आहेत प्रश्न, येत आहेत बाळांनो। मला खरं म्हणजे ना शिक्षण मंत्र्यांना विनंती करायची आहे की लवकरात लवकर त्यांनी कळवावं मुलांना की एक्झाम नेमकी केव्हा घेणार आहे, एक डेट कळवावी। आणि त्यांच्याकडे एवढी यंत्रणा आहे, लक्षात घ्या, आणि ते सांगू शकतात बरं का। आता 15 तारखेला लास्ट डेट आहे एक्झाम फॉर्म फिल करण्याची, बरोबर आहे। त्यानंतर नक्की केव्हा एक्झाम होणार प्लीज एकदा कळवलं पाहिजे। पण त्याचा तणाव घेऊन तुम्ही डिस्ट्रॅक्ट होऊ नका। सध्याचे आपले गोल्डन डेज आहेत, आयुष्यातले सगळ्यात महत्त्वाचे दिवस आहेत हे म्हटलं तरी काय हरकत नाहीत। या 20-30 दिवसात जो प्रॉपर प्लॅन करेल, चांगला अभ्यास करेल, चांगला स्कोअर करेल, कदाचित तो लाईफसाठी टर्निंग पॉईंट ठरणार आहे। कदाचित का टर्निंग पॉईंट ठरणारच आहे। तर पहिली रिक्वेस्ट आहे तुम्हाला, डोंट गेट डिस्ट्रॅक्टेड। हां, कुठलीही न्यूज आली, हे आलं ते आलं, कुठल्याही गोष्टीतून तुम्ही डिस्ट्रॅक्ट होऊ नका। बरेच मुलं म्हणतात की यावर्षी बोर्डची एक्झाम झाली नाही, मग सीईटीची एक्झाम खूप टफ होणार। नाही, गेले 3-4 वर्ष ऐकतोय आम्ही की सीईटीची एक्झाम ॲट पार जेई लेवल होणार नाहीये। सीईटीची एक्झाम अतिशय इझी असणार आहे। बेसिक क्वेश्चन्स असतात, केमिस्ट्रीमध्ये तर लाईन टू लाईन क्वेश्चन असतात, म्हणजे थोडक्यात म्हणून या टेक्स्टबुकमध्ये एखादी लाईन आहे, तो क्वेश्चन आहे तसा सीईटीत असतो, लक्षात घ्या, आहे तसा। किंवा आपण जे एक सिरीज सुरू केले थर्मोडायनामिक्स, रोटेशनल डायनामिक्स, हे दोन आपण जे टॉपिक आहे सुरू केलेत, त्याच्या आपण त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय बरं का। तिथे तुमच्या लक्षात येईल अतिशय सोपे प्रश्न आणि एकच क्वेश्चन 4-5 वेळा रिपीट होतोय, ओके। आणि मी आज तुम्हाला प्रॉमिस करतोय, आज मी तुम्हाला मॅथ्सचं लेक्चर प्रोव्हाइड करणार आहे। आज यशनं इंटिग्रेशनची टेस्ट ठेवलेली आहे, मग आज दुपारी तुम्हाला माझ्याकडून पण इंटिग्रेशनचं एक लेक्चर मिळेल, त्यात मी तुमच्याशी शॉर्टकट डिस्कस करण्याचा प्रयत्न करेन, ओके। म्हणजे पहिलं तुम्हाला रिक्वेस्ट काय, डिस्ट्रॅक्ट होऊ नका। दुसरी महत्त्वाची गोष्ट टाइम मॅनेजमेंट। तुमचा टाइम बरोबर मॅनेज करायला शिका तुम्ही। हां, काय करतोय आपण दिवसभरात, काय केलं पाहिजे, ओके। एक सांगू का, 2 तासाच्या पुढं कधीही अभ्यास करू नका, सलग 2 तास बरं का, नंतर ब्रेक घ्यायचा आहे। तुम्हाला कदाचित वाटलं असेल की 24 तासातलं फक्त 2 तास सर म्हणतात का, नाही। तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, की ठीक आहे मी तर 1 तासच म्हणतो, पण ठीक आहे 2 तास केला, 5-10 मिनिटाचा ब्रेक घ्या बरं का बाळांनो, ब्रेक घ्या। आणखीन एक अतिशय महत्त्वाचा वर्ड मी इथं लिहितो, स्ट्रेस। लगेच फॉर्म्युला सांगू नका, स्ट्रेसचा फॉर्म्युला फोर्स अपॉन एरिया, बरोबर आहे, त्याचे डायमेन्शन्स पण मला माहिती आहेत, ओके। पण इथं स्ट्रेस मी अभ्यासाशी रिलेटेड घेतोय, घेऊ नका हा स्ट्रेस। तुम्ही जर खरोखर तणाव घेतला, स्ट्रेस घेतला, लक्षात घ्या, बघा मी तुम्हाला आता डिमोटिवेट करत नाहीये, पण मी एक सांगतोय तुम्हाला काय ते बघा। COEP मध्ये कॉम्प्युटर सायन्सच्या जर 60 जागा असतील तर 60च लोकांना तिथं ऍडमिशन मिळणार आहे, ही रियालिटी आहे। म्हणजे COEP माझं ड्रीम कॉलेज आहे, तिथं मला CS हवं आहे, सगळ्यांचं ड्रीम कॉलेज आहे। हां, ड्रीम कॉलेज आहे, पण रियालिटी वस्तुस्थिती पण समजून घ्या ना। मग COEP सोडून त्या लेवलचे कॉलेजेस पण आहेत, ती पण ॲक्सेप्ट करायची तुम्ही तयारी ठेवली पाहिजे, ओके। मी तुम्हाला डिमोटिवेट करत नाहीये, तुमचं टार्गेट जे आहे तेच ठेवा, प्रयत्न तिथंच करायचा आहे, आणि टार्गेट नेहमी हायर लेवल्स असलं पाहिजे। म्हणजे COEP, VJTI, CS, PICT, CS हे टॉपचे टार्गेट आहेत, तिथं त्याला डोळ्यासमोर ठेवूनच आपल्याला अभ्यास करायचा आहे, ओके। मग तुमच्या लक्षात आलं का? आता टाइम मॅनेजमेंटमध्ये मी तुम्हाला सांगितलं कसं आहे की पहाटे उठून करा बाळांनो, सिरियसली करा, चेंज करा, होऊ शकतो चेंज। मी तुम्हाला माझ्याबद्दल सांगतो, 10th स्टँडर्डपर्यंत ना मी पाठांतर करायचो, रट्टा मारायचो, ते पण कसं माहिती आहे का, मोठ्या आवाजात। म्हणजे घरात मी अभ्यासाला बसलो की माझं ते एक प्रकारचं ते मोठा आवाज माझा असणार, ओके। 11वी-12वीत पण तेच चाललं। जसं इंजिनिअरिंगला गेलो ना बाळांनो, पहिल्या सेमिस्टरलाच ते थोडंच आपलं घर असतं, हॉस्टेल असतं, लक्षात घ्या, आणि तिथं काय झालं, कुठं पाठांतर करता येते, जमेनाच ना, आणि मग सगळे वेड्यात काढतील की असं पाठांतर केल्यावर। आणि माझ्यासारखे बरेच जण होते माझ्यासारखे, पण शेवटी सगळ्यांना बदलावं लागलं। कॉलेजच्या स्टडी रूमला जेव्हा जायचो तेव्हा तिथं पिन ड्रॉप म्हणतो ना आपण, एक सायलेन्स असतो, तसा असायचं। मग काय पाठांतर करताय, पण मी बदललो ना बाळांनो, बदललो। मग सगळेजण बदलू शकतात। माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही काय करा, समजून घ्या। मी एक व्हिडिओ काल बघितला यूट्यूबवर, लक्षात घ्या, त्यांनी काय सांगितलं बघा, की आपला जो ब्रेन आहे ना त्याचं टोटल वेट एक 1 to 2% आहे म्हणूया आपण, पूर्ण बॉडी वेटच्या 2%च वेट फक्त ब्रेनचं आहे, पण तो 20% एनर्जी कंझ्युम करतो। म्हणजे तुम्हाला वाटेल तुम्ही दिवसभर एका ठिकाणी बसून अभ्यास करताय, कुठं काही ॲक्टिव्हिटीज नाही आहेत, पण
तुम्ही जे कॅलरीज तुम्ही जे खाण्यातून आहारातून कॅलरीज मिळवत आहेत ना, त्यातल्या 20% कॅलरीज तर एकट्या ब्रेनकडे जात आहेत. ओके, त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या टाइम मॅनेजमेंटमध्ये बाळांनो योग्य वेळेस, आणि आता काय झालं हे ढगाळ वातावरण सगळं ना, ह्याच्यात भूक थोडी मंदावते बरं का. आणि त्यात आणखीन आपण काय करतो की जेवल्यावर झोप येते म्हणून आपण कमी जेवण करतोय, लक्षात घ्या. मग असं करू नका. जास्त जेवा असं म्हणत नाही रे मी तुम्हाला, पण योग्य वेळेस ब्रेकफास्ट योग्य वेळेस, तुमचं लंच डिनर जे काय असेल ते योग्य वेळेस घ्या, प्रॉपर घ्या. त्यात उगच कमी काही करू नका. उगच चहावर चहा पण पिऊ नका, लक्षात घ्या. बरेच जण झोप करण्यासाठी चहा पितात. ओके, रात्री जागरण करायचं चहा पितात, लक्षात घ्या. पण ठीक आहे, नको. आहाराकडे योग्य लक्ष द्या. आता मी तुम्हाला सांगतो, हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट मला डिस्कस करायचा आहे बरं का. आता माझ्या क्लासमध्ये बरेचसे स्टुडंट आहेत, मला मेसेज येतात व्हॉट्सअपला की फिजिक्स खूप अवघड वाटतंय, टेन्शन आलंय, किंवा फिजिक्समधला करंट रिलेटेड जो पॉईंट आहे तो खूप अवघड आहे. ओके, मी काय म्हणतोय, 1 महिना आहे आपल्याकडं, हे आहे 1 महिना, लक्षात घ्या. तेवढ्यात हे होऊ शकतं, सिरियसली होऊ शकतं, केलं तर होऊ शकतं, लक्षात घ्या. ओके, तुम्हाला पुन्हा 1 शॉट लेक्चर्स बघायचे, हळूहळू पुन्हा PYQ सगळं सॉल्व्ह करायचं. तुम्हाला काही झालं तरी PYQच या स्टेजला सॉल्व्ह करायचे, जे टॉपिक तुम्हाला टफ वाटत असतील अशा ठिकाणी. ओके, काही अवघड नाही आहे, माझं वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. पॉसिबल आहे सर्व गोष्टी. ओके, बरं, आता यश तर मिळवायचंच आपल्याला, बरोबर आहे. कन्सिस्टन्सी, सातत्य इम्पॉर्टंट आहे. 1-2 दिवस करताय अभ्यास, पुन्हा नाही करत, असं व्हायला नको आहे आपल्याला. पूर्णपणे सातत्यानं अभ्यास करा, आणि हे तुमचं जे सवय लागेल ना तुम्हाला अभ्यासाची, ती तशीच तुम्हाला कंटिन्यू ठेवायची आहे. पुढच्या आयुष्यात पण तुम्हाला उपयोगी पडणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू का की कोविडमुळं काय झालं माहिती आहे का, एक प्रकारचं या शैक्षणिक क्षेत्रात ना उदासीनता आले थोडीफार. सगळंच ऑनलाईन चालले गेले 1.5-2 वर्ष, सगळंच. मध्ये काही दिवस क्लासेस सुरू झाले बरं का. आठवा ना त्यावेळेचे दिवस काय होते की 1.5 तासात क्लासमध्ये एवढं ऑफलाईन शिकवलं जायचं की ऑनलाईनपेक्षा ते फार चांगलं आहे याची सगळ्यांना जाणीव झाली होती. पण आता पर्याय नाही म्हणून ऑनलाईन चाललंय. इश्यू असा होतोय की लवकरात लवकर थांबलं पाहिजे, पण केसेस थांबायचं नाव पुन्हा घेत नाही आहेत. आता पुन्हा काळजी वाटायला की साताऱ्यासारख्या ठिकाणी पुन्हा हजारो केसेस आहेत. हां, लोक काळजी घेत नाही आहेत. मास्क लावला पाहिजे, सोशल डिस्टन्स मेंटेन ठेवलं पाहिजे, ठेवलं जात नाही आहे. त्यामुळे मी सगळ्यांना परत एक रिक्वेस्ट करतोय बाळांनो, तुम्ही काळजी घ्या. ओके, पॉसिबल असेल, तुमचं वय त्या एज लिमिटमध्ये बसत असेल तर लस घ्यायला काही हरकत नाही. मला काय होणारच नाही हा ॲटिट्यूड नको आहे बरं का. लस मिळत असेल तर घ्या, पण तोपर्यंत तरी प्रॉपर काळजी घ्या. ओके, डेव्हलप युअर सेल्फ, म्हणजे मी एक सांगतोय काय ते लक्षात घ्या बरं का, की तुम्ही स्वतःचं एक स्किल डेव्हलप करा. हां, तुम्ही तुमचा ॲटिट्यूड कसा असला पाहिजे माहिती आहे का, प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा ॲटिट्यूड असला पाहिजे. म्हणजे नुसतं CETचे प्रॉब्लेम म्हणत नाही मी, आयुष्यात कुठलीही गोष्ट घडू दे त्या स्टेजला काय करता यायला पाहिजे. ओके, असं स्वतःला डेव्हलप करा. मी तुम्हाला सांगू का, माझ्याकडं ना भरपूर स्टुडंट असतात, लक्षात घ्या. मला असे स्टुडंट खूप आवडतात की जे बिलकुल घाबरत नाहीत शिक्षकांना, त्यांना रिस्पेक्ट पण देतात, फ्रीली राहतात. मी बरीचशी अशी मुलं बघितली जे आहेत खूप हुशार पण बोलायला घाबरतात. नको आहे, तुम्ही स्वतःचं स्किल डेव्हलप करा बाळांनो, स्किल सिरियसली डेव्हलप करा, लक्षात घ्या. आता बघा, मी काय सांगितलं की ते सर्वसामान्य व्यक्तीच असतात, लक्षात घ्या. त्यांनाही तुमच्यावर बोलायचंच असतं, लक्षात घ्या. म्हणजे मला सांगायचं काय तुम्हाला माहिती आहे का, की एक फ्री राहायला शिका तुम्ही. असं तणाव घेऊन जगायचंच नाही आहे आपल्याला, कुणालाही घाबरायचं नाही आहे. ओके, स्वतःवर सेल्फ कॉन्फिडन्स निर्माण करा. हे CETचे मार्क आहेत ना, तुम्हाला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवून देतील, बरोबर आहे, मनासारखी तुमची ब्रांच मिळेल. ओके, पण जेव्हा फायनल इयरला पुन्हा ठीक आहे प्लेसमेंटसाठी जेव्हा वेगळ्या कंपनीज येतील ना, तेव्हा तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. UPSC MPSC कुठलीही पोस्ट असू दे, इंटरव्ह्यू होणारच आहे. ओके, मान्य आहे, आम्हाला काय नाही, बिझनेस करायचा, नोकरी करायचीच नाही आहे. अरे पण बिझनेसमध्ये कसं असतं माहिती आहे का, तुमचा रोजचा येणारा जो कस्टमर असेल ना, तो तुमचा इंटरव्ह्यूज घेत असतो. ओके, तुम्हाला जेव्हा एखादा बिझनेस मिळणार असेल समोरच्या पार्टीकडून, किंवा तुम्हाला एखादं ठीक आहे कॉन्ट्रॅक्ट मिळणार असेल समोरच्या ह्याच्याकडून, ठीक आहे, एखादा सिव्हिल इंजिनियर आहे, ओके, एखादं बंगल्याचं काम त्याला मिळवायचं आहे, मग अशा वेळेस तो एक प्रकारचा इंटरव्ह्यूच असतो. आणि तिथं तुमचं, मी तुम्हाला म्हटलं ना, स्वतःला डेव्हलप करा. तुम्ही जर स्वतःला आत्ता डेव्हलप करायला प्रयत्न केला आजपासून ना, तेच स्किल तुम्हाला आयुष्यात यश मिळवून देणार आहे. अरे आमच्या कोचिंग क्लासेसचं काय सांगा बघू, जेव्हा एखादा पालक येतो, ओके, खूप प्रश्न विचारतात, तेव्हा त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं प्रामाणिकपणे. ओके, मग अशा वेळेस माझी पुन्हा रिक्वेस्ट आहे तुम्हाला, CETचा स्कोअर चांगला पाहिजे, पण तो स्कोअर
99.99 100% जरी असलं तर तुमच्याकडे स्किल नसेल तर काही उपयोग नाहीये, हे एक लक्षात घ्या. ओके, मग चला तर मग हे गोल्डन डेज आहेत. ओके, मॉक टेस्ट देऊया. यश आहेच, प्रोव्हाइड करतोयच तुम्हाला. आम्ही पण थोडं 18-19 तारखेपासून तुम्हाला प्रोव्हाइड करणारच आहोत. एक्स्ट्रा आणखी मॉक टेस्ट फ्री असणार आहेत सगळ्यांसाठी, लक्षात घ्या. तर चॅप्टर वाईज मॉक टेस्ट असतील, ग्रुप टेस्ट असतील, अगदी सेमिस्टर प्रमाणे आम्ही घेऊ. फुल लेंथ मॉक टेस्ट सुद्धा आम्ही तुम्हाला नक्की प्रोव्हाइड करू. ठीक आहे, तुमचा सपोर्ट मिळतोय. आणि आनंदाची गोष्ट सगळ्यात शेवटी सांगतो की 2 दिवसापूर्वी 46.6% व्ह्युअर्स असे होते चॅनलवरती की ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नव्हतं. आनंदाची गोष्ट आहे, आज जेव्हा व्हिडिओ तयार करतोय तेव्हा ती 42% वर आला आकडा. म्हणजे 4.6 म्हणजे ऑलमोस्ट 5% मुलांनी सबस्क्राईब केलंय चॅनल. मी तुम्हाला पण रिक्वेस्ट करतोय, बघा अगोदर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलंय का, नसेल तर सबस्क्राईब करा. ओके, आज इंटिग्रेशनचा व्हिडिओ प्रोव्हाइड करणार म्हणजे करणार आहे, लक्षात घ्या. दुपारी व्हिडिओची वाट बघा. ओके, खूप आनंदी आहे मी, खूप आनंदी आहे, लक्षात घ्या. आणि मला तुम्हाला मदत आता करायचीच आहे. थोड्या दिवसात मी फ्री होतोय. ओके, आणि कालच मला वाढदिवसाच्या बऱ्याच जणांनी शुभेच्छा दिल्या ॲडव्हान्समध्ये. ॲक्च्युली उद्या आहे माझा बर्थडे. ओके, आणि मी सेलिब्रेट करणार आहे. मी तुम्हाला लास्ट एकदा व्हिडिओत बोललो होतो, आयुष्यात आनंद घ्यायचाच आहे, खूप आनंद घ्यायचा, लक्षात घ्या. म्हणजे विनाकारण टेन्शनमध्ये जगायचंच नाही आहे. ठीक आहे, मग आनंदाने अभ्यास करा. स्ट्रेस घेऊन काही करू नका. स्ट्रेसचं काय होतं, थोडंसं मनावर इफेक्ट होतो आणि काही वेळाने पुन्हा शरीरावर सुद्धा इफेक्ट होतो. हां, स्ट्रेस असला तर नाही ना, घ्यायचंच नाही आहे स्ट्रेस, तर आनंदी राहायचं. ठीक आहे, मग करा अभ्यास. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.